तेजस्विनी फॅशन डिझाईनमध्ये आपला खूप खूप स्वागत आहे। मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे। मी आज तुम्हाला शिकवणार आहे प्रिन्स कट। प्रिन्स कट कसे माप टाकायचे आणि कसं तुम्हाला कट करायचे, मी ह्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे। तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा आणि माझ्या YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा, तर दररोज तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील। चला तर मग आपण आता सुरुवात करूया। आपण पेपर कटिंग वरती माप काढून कटिंग करायला। चला तर फ्रेंड्स, आपण सुरुवात करूया आपल्या प्रिन्सेस कट ब्लाउज माप टाकायला। हे बघा, आपला माप आहे पूर्ण उंची 13.5, छाती घेर 9.5, कंबर घेर 32, बाही उंची 8.5, दंड घेर 5.5, पुढचा गळा आहे 7 आणि मागचा गळा आहे 10। मुंडा खोली घ्यायची आपल्याला 5.5 इंच आणि गळा रुंदी घ्यायची आहे 2.25 आणि शोल्डर घ्यायचे आपल्याला 3 इंच। हे इथं आपल्याला 5.5 इंच घ्यायचे। चला तर मग आपण सुरुवात करूया आता माप टाकायला पेपरवरती। आपल्याला अगोदर उंची घ्यायची। कुठलाही ब्लाउज सुरुवात करते वेळेस अगोदर आपण उंचीच घेतो। हे आहे आपली उंची 13.5 इंच, त्यात आपल्याला अर्धा इंच ऍड करायचे म्हणजे 14 इंच झालेले। हे 14 इंच आपलं इथं आलेले आहे। तशीच इकडे पण घ्यायची सेम 14 इंच। हे बघा, इथं 14 इंच आलेले आणि हे दोन्ही जॉईंट करायचे असे। पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला लक्षात येतील। ही उंची झाली। आता प्रिन्सेस कट ब्लाउज आपल्याला कसं माप सुरुवात करायचे, हे बघा, हे 2 इंच इथे सोडायचे असं आणि इकडे खाली पण अशी 2 इंच घ्यायची। हे 2 इंचाची अशी लाईन आखून घ्यायची सरळ। हे बघा, आपल्याला इथून माप टाकायला सुरुवात करायचे। आपली गळा रुंदी आहे 2.25 आणि पुढे शोल्डर आहे 3 इंच। तर गळा उंची आहे आपली गळ्याची 7 इंच। हे बघा, इथं 7 इंच असं आलेले आहे। मी क्रॉस घेतली आहे उंची। आता इथं पण मी 2.25 इंच घेते असे। आणि इथं असं बॉक्स तयार करायचे। इथं 1.5 इंच वरती असं आपल्याला गळ्याचा शेप द्यायचे। हा झाला आपला गळा पुढचा। हे बघा, राऊंड शेप दिलेली मी। आता आपल्याला घ्यायची मुंडा खोली। मुंडा खोली आहे ब्लाउजची 5.5 इंच। हे 5.5 आणि इथं पण आपल्याला 3 इंच घ्यायचे। अशी सरळ लाईन मारायची। आता इथे घ्यायचं आपल्याला छाती घेर। छाती घेर आहे 9.5। 9.5 आहे तर त्यात प्लस अर्धा इंच करायचं आपल्याला, म्हणजे 10 इंच घ्यायचे। हे 10 इंच इथं आलेले आपला आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची। ही आहे आपली शिलाई मार्जिन। हा आपला छातीचा माप आणि कंबर घेर आहे आपली 32। 32चा पण चौथा भाग करायचे। 32चा चौथा भाग येतो 8 इंच, त्यात 1 इंच ऍड करायचे म्हणजेच 9 इंच होतं आपलं। तर इथून 9 इंच इथं आलेले आपलं आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन हे इथं आले। हे बघा, हे दोन्ही असे जॉईंट करायचे।
ही झाली आपली इकडं शिलाई मार्जिन. आता इथून तर इथपर्यंत आपल्याला या दोन्हीचा निम्म करायचे. हे बघा इथं आलेलं आहे आपलं निम्म. मग इथून 1 इंच पुढे घ्यायचे आपल्याला शेप देण्यासाठी. 1 इंच इथं आलेले. मग इथून हे दोन्ही जॉईंट करायचे आपल्याला. आता इथून तर इथं पाऊण इंच घ्यायचे आत आणि हे अर्धा इंच. मी खूप छोट्या छोट्या तुम्हाला ट्रिक्स सांगतेय, तर ते पूर्ण तुम्ही बघा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. हे बघा त्याला शेप द्यायचा असं. हा झाला आपला पुढचा मुंडा आणि हा झाला आपला मागचा मुंडा. आता आपल्याला प्रिन्सेस कट घ्यायचे. हे बघा हे गळ्यापासून तर इथपर्यंत हे जॉईंट करायचे असते. हे इथून तर इथपर्यंत जॉईंट केलेले. आता आपल्याला प्रिन्स कटची उंची घ्यायची, तर ती उंची घ्यायची आपल्याला 4.5 इंच. आणि अशी रुंदी घ्यायची आपल्याला छातीचा 10वा भाग. छाती आहे 38 इंच. 38चा 10वा भाग करायचा म्हणजे 3.8 येणार. हे बघा 3.8 इथं आलेले. मग त्यात अर्धा इंच ऍड करायचं म्हणजे 4.25. आणि उंची 4.5 हे इथं आलेली आहे आणि रुंदी इथं आलेली आहे. इथं आपला प्लस पॉइंट झालेले. मग आता इथं आपण सरळ लाईन आखून घ्यायची अशी. आता इकडं 1.5 इंच आणि इकडं 1.5 इंच टक्स घ्यायचे आपल्याला. हे बघा इकडं 1.5 इंच आणि इकडं 1.5 इंच असा टक्स घ्यायचा आणि हे दोन्ही इथं जॉईंट करायचे. हा झाला आपला प्रिन्स कटचा टक्स. आता इथून आपल्याला प्रिन्सचा शेप द्यायचा. हे बघा हा प्रिन्सचा शेप आता इथं 1 इंच वरती असं हा असा शेप द्यायचा आहे. ही झाली आपली प्रिन्स कटोरी. हा असा शेप दिलेले. तर आपला हे पूर्ण माप काढून झालेले प्रिन्स कटचा. तर आपण पेपर कट करूया. हे बघा पेपर कटिंग अशी करायचे. ही बाहेरची साईड घ्यायची अगोदर. हे अशी आपण बाहेरची साईड घेतलेली आहे. आता आपल्याला या दोन्हीचा सेंटर कट करायचे. बॅक आणि फ्रंट हे दोन्ही काढायचे असे. हे झालं आपलं बॅक आणि फ्रंट काढून. ही आपली बॅक साईड आणि ही आहे फ्रंट साईड. आता याला आपला पुढचा मुंडा पण कट करायचे. हे बघा पुढची मुंडा खोली झाली. मग आता हे असं गळ्यापासून स्टार्ट करायचे. तर असा कट करायचे. ही झाली आपली फ्रंट साईड. आता हे प्रिन्स कटोरी काढायचे. हे असं त्रिकोण काढून टाकायचं आणि इथं असं कट करायचं. जसं आपण आखून घेतला तसं कटिंग करायचं. हे असं झालेलं आहे आपलं. आता आपण स्टार्टिंगला 2 इंच इथं वाढून घेतलेलं होतं. ते 2 इंच कट करून टाकायचं बॅकच्या साईडला. हे बघा असं मी 2 इंच आखून घेतलेले मार्जिन. आता ही लाईन मारायची आणि त्याला कट करायचं. मी कट करून टाकते. हे झाले आपली बॅक साईड.
आणि ही झाली आपली फ्रंट साइड आणि ही कटोरी. आता ब्लाउज वरती आपल्याला फक्त इथून एवढं वाढून घ्यायचंय असं शिलाई मार्जिनसाठी दोन्ही साइडला आणि कट करायचे. खूप सिंपल आणि सोपी पद्धत आहे. हे असं जॉईंट करून घ्यायचं. तर हा झालेला आहे आपला प्रिन्स कटचा माप. चला तर माझा हा प्रिन्सेस कटचा माप काढून कटिंग करून झालेले आहे. तर नक्कीच तुम्हाला पूर्ण समजला असेल. तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आजच तुम्हाला दररोज नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. थँक्यू.